जामीन मिळाल्यानंतर कारागृहातून बाहेर येताच पोलिसांच्या परवानगीशिवाय रॅली काढून शक्ती प्रदर्शन करीत वाहतुकीस अडथळा आणल्याप्रकरणी माजी मंत्री सुनील केदार आणि त्यांच्या समर्थकावर बुधवारी रात्री धंतोली पोलिसांनी गुन्हा दाखल केला. यातील काही रॅलीत वापरण्यात आलेल्या गाड्याही जप्त करण्यात आल्या आहे. केदारसह पोलिसांनी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मनोहर कुंभारे, रवींद्र चिखले जिल्हा परिषद उपाध्यक्ष कुंदा राऊत, जिल्हा परिषद सभापती अवंतिका लेकुरवाडे, अनिल राय, संजय मेश्राम आणि विष्णू कोकडे यांच्यावरही गुन्हा दाखल केला आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये 150 कोटीपेक्षा जास्त रकमेचा सहकारी रोखे खरेदी घोटाळा करणारे केदार यांना विविध कडक अटीसह हायकोर्टाने मंगळवारी जामीन मंजूर केला होता. बुधवारी दुपारी 2 वाजताच्या सुमारास केदार कारागृहातून बाहेर पडले. यानंतर त्यांनी समर्थकासह शहरात शक्ती प्रदर्शन केले. त्यांची रॅली वर्धा रोड मार्गे रहाटे कॉलनी चौकातून शहीद गोवारी उडान पुलावरून संविधान चौकात पोहोचली. मात्र या रॅलीचा सामान्य नागरिकांना मोठा फटका बसला. केदार आणि समर्थकांच्या गाड्यांच्या ताफ्यामुळे उडान पुलावर काही काळ वाहतूक कोंडी झाली. केदार यांना जमीन मिळताच केदार समर्थकांना कारागृहासमोर जमण्याचे आवाहन करण्यात आले होते. या संदर्भातील संदेश सोशल मीडियावर पाहताच धंतोली पोलिसांनी जिल्हा परिषदेच्या सभापती अवंतिका लेकुरवाडे आणि केदार यांच्या अन्य समर्थकांना CRPC कलम 149 अन्वये नोटीस बजावली होती. नागपूर कारागृहात दहशतवादी, नक्षलवादी आणि इतर संवेदनशील कैदी असल्याने सुरक्षेची कारण देत पोलिसांनी त्यांना कारागृहासमोर जमण्यास, घोषणाबाजी करण्यास, रॅली काढण्यास मनाई केली होती. असे असताना देखील केदार समर्थक कारागृहासमोर जमले होते. केदार यांच्या सुटकेनंतर कारागृहातून दुपारी 2 वाजता खुल्या गाडीतून रॅली काढण्यात आली होती. श्री सुनील केदार यांना जामीन मिळाल्यानंतर त्यांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी रॅली काढणार अशी गोपनीय माहिती धंतोली पोलीस स्टेशन यांना प्राप्त झालेली होती. DCP परिमंडळ 2 श्रीयुत राहुल मध्ये आणि त्यांची टीम यांचा बंदोबस्त नेमण्यात आलेला होता. त्यांनी CRPC 149 प्रमाणे त्यांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांना नोटिसेस दिलेल्या होत्या आणि 37(1)3 जे प्रतिबंधात्मक निर्देश आहे त्याप्रमाणे कुठल्याही प्रकारे रॅली काढू नये अशा स्पष्ट सूचना त्यांना देण्यात आलेल्या होत्या. दुपारी 2 वाजेच्या सुमारास श्री सुनील केदार हे जेलच्या बाहेर आल्यानंतर संविधान चौक या ठिकाणी जाणार होते. तिथे जात असताना त्यांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने रहाटे कॉलनी आणि परिसर या ठिकाणी जमा झाले. त्यांनी त्यांच्यासोबत संविधान चौकापर्यंत गेले आणि याला एक रॅलीचं स्वरूप प्राप्त झालेलं होतं. पोलिसांच्या निर्देशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी श्रीयुत सुनील केदार, त्यांचे कार्यकर्ते आणि उपस्थित जनसमुदाय यांच्याविरोधात धंतोली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. IPC 341, 188, त्यानंतर 153A याप्रमाणे आणि मुंबई पोलीस कायदा याप्रमाणे एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपास पोलीस स्टेशन धंतोली यांच्यामार्फत सुरू आहे. आत्तापर्यंत 3 वाहनं ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि त्या रॅलीत सहभागी जे कार्यकर्ते होते ते निष्पन्न करून आवश्यक ती कायदेशीर कारवाई करीत आहोत. नक्कीच जेलचा परिसर अत्यंत संवेदनशील असतो आणि तो संवेदनशील गृहित धरून योग्य तो बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता आणि त्या ठिकाणी जनसमुदायाला एकत्र होण्यापासून मज्जाव करण्यात आलेला होता. नाही, मूळ जो गुन्हा दाखल आहे त्याचं सर्व कलम लावण्यात आलेलं आहे. तपासामध्ये काय निष्पन्न होईल त्यानुसार पुढची कारवाई होऊ शकेल. तपास पथक आमचे बाहेरच आहेत. 3-1 वाहनं आत्तापर्यंत ताब्यात आहेत. अजून वाहनं निष्पन्न करत आहोत आणि अटकेची कारवाई होईल. नक्कीच जे काही आरोपी अटक केले जातील त्यांचा गुन्हेगारी पूर्व इतिहास काय आहे ते तपासलं जाईल. मुळात हा जो मूळ गुन्हा आहे CID Crime यांच्याकडे तपासाला आहे. जामीन अर्जा ज्या आधारे जामीन मंजूर झालेला आहे त्याचीसुद्धा आम्ही पडताळणी करू आणि संबंधित न्यायालयाच्या निदर्शनास कालचा प्रकार आणून देऊ. कैसा है कल सभी लोग सम्माननीय लोकनेता केदार साहब इनके मिलने के इच्छा से तहे दिल से उन सभी की इच्छा थी और मिलने के इच्छा से वे सभी उत्स्फूर्तता से वहाँ पर आए. ना तो किसी को बुलाया गया ना ही किसी को लाया गया, वे खुद वहाँ पर आए और उसकी वजह से रश हुई और जो प्रशासन को उस समय उचित लगा उस प्रकार से शायद उनके ऊपर सत्ता का प्रेशर भी हो सकता है जिसकी वजह से कार्रवाई की गई. हमें तो इस बात का खेद है कि जनता खुद होके उनके नेता को मिलने के लिए आई और उन पर कार्रवाई करी गई या दबाव तंत्र का उपयोग किया गया, दबाव तंत्र उपयोग में लाया गया. इसके बावजूद भी
हम लोग हमारे नेता की जो सीख है, सम्माननीय सुनील जी केदार हमें सिखाते हैं कि हमेशा प्रशासन के साथ रहना, इसलिए हम पूरे पुलिस प्रशासन को पूर्ण रूप से सहकार्य देंगे, हमारी तरफ से सहयोग करने की हम कोशिश करेंगे। ये मुझे बताने की आवश्यकता ही नहीं है, जनता समझदार है और जनता सब कुछ समझती है। देखिए होर्डिंग भी लगी है, क्या करेंगे? होर्डिंग या हमारे दिल की भावना थी और हमने दिल की भावना हमारे होर्डिंग्स के या बैनर के जरिए हमने जाहिर करने की कोशिश की और हम खुश हैं कि यस हमारा शेर फिर से अपने टेरिटरी में वापस आया है। 2024 में कुछ बताने हैं? जनता बताएंगी, जनता बताएंगी, जनता ज़रूर जवाब देंगी और जवाब करारा होगा।